नमस्कार, रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एग रोस्टची रेसिपी दाखवणार आहे। ही रेसिपी बनवायला बिगिनर्ससाठी पण खूप इझी आहे आणि खायला तर खूपच यमी लागते। तर आपण त्याचे साहित्य बघून घेऊया। आपण इथे 5 अंडी घेतली आहेत बॉईल करून। हा एक कांदा एकदम बारीक चिरलेला आहे। हे लसूण 6 लसणीचे पाकळे आहेत। हे 1 इंच अद्रक, 1 मोठा चमचा जिरं, 1 छोटा चमचा काळी मिरी आणि 3 लाल मिरच्या आहेत हे आणि हा मोठा चमचा धने, मिरची, जिरा आणि काळी मिरी हे मी भाजून घेतलेले आहेत। हे मीठ आणि आपल्याला मीठ आणि तेल लागणार आहे। आता हे सगळे इंग्रेडिएंट्स आहेत ते मी मिक्सरला बारीक लावून घेते। मी हे कोथिंबीर आता त्या मसाल्यामध्ये घालून परत वाटून घेते। हे कढीपत्ते आहेत, मीठ आणि तो मसाला मी आता वाटून घेतलाय कोथिंबीरी बरोबर आणि आता आपण ते बनवायला घेऊया। आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकले, ते तापले। आता त्यात मी कोथिंबीर कढीपत्ता टाकते, कांदा आणि कढीपत्ता यात टाकलाय। आता हे चांगलं आपण भाजून घेऊया 2-3 मिनिटं। कांदे आपल्याला छान एकदम ब्राऊन करून घ्यायचे आहेत। आता त्यात मी मीठ टाकते आणि आपला हा मसाला जो वाटून घेतलाय तो टाकते मी आणि ह्याला छान असं परतून घेऊया आणि कांदे एकदम ब्राऊन करून घ्यायचे आहेत आपल्याला। हे सगळं आता चांगलं शिजलं, त्यात मी थोडंसं पाणी टाकते, एक छोटा चमचा असा। आणि यात आता आपण आपली अंडी घालूया। आता मी यात आपली अंडी सोडते। यात मी आपले अंडी सोडले। आता थोडे हळूहळू ते परतून घेऊया आपण। छान त्याला मसाला लागला पाहिजे सगळ्या बाजूनी अंड्यांना आपल्या। आता मी हे छान परतून घेतले आहेत आणि आता हे 2 मिनिटं आपण असेच ठेवूया, म्हणजे त्यांना मसाला चांगला लागेल। हे बघा ना, आता 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपली अंडी तयार आहेत। आता मी गॅस बंद करून हे काढून घेते। आपली सिंपल आणि टेस्टी एग रोस्ट रेडी आहे। याला मी पावाबरोबर सर्व केलेला आहे। खूपच यमी झालेली आहे ही डिश। तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला ही गॅरंटीड आवडेल। आणि अशाच इंटरेस्टिंग आणि छान छान रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।